नमस्ते. मी आता वडे बनवते, कोंबडी वडी. पीठ मऊ झालाय, आता वडे थापायची वेळ आली आहे आणि तिथे आता वाढायला घेतात आहेत. आपले गेस्ट आहेत. आज कितवा दिवस आहे काजल त्यांचा? दुसरा दिवस. आणि आज काजल पान बनवणार आहे, पानवाली झालेली आहे. नेहमीच होते मी. पानचा कॉन्ट्रॅक्ट आम्ही काजलला दिलेला आहे. 4 थाली 4 पान आपल्याला कॉम्प्लिमेंटरी द्यायचे आणि पान पण बघा आम्ही निवडून जे खराब आहेत ते नाही देत, साईडला टाकून देतो. बाकी बघा मस्त ओल्या कपड्यात ते पानं ठेवली आहेत. सकाळीच आणलेली आहे. दाखव ते आधं आहेत व्यवस्थित. येस, आता ते पान पण बनवायचं आहे. तिथे वडे होतात आहे. आणि आज आम्ही स्पेशल चिकन बनवलेलं. स्पेशल का तर आम्ही कटलेट बनवलेलं. दाखव हे बघा इकडे चिकन. ते आम्ही एक पीस असं देणार ताटामागे. आणि इकडे बघा चिकन बघूनच सांगू शकतो. आता हे तेल तुम्हाला वरती दिसते पण जेव्हा ढवळणार ना तेव्हा ते एकदम मस्त वाटणार बघा. वाव, बघूनच असं. आणि तुम्हाला सांगतो काजल, एवढ्या ऑफ सीझन पण माणसं आपले गेस्ट येऊन 3 दिवस राहिले. असं मी सहजा करत नाही, पण आज या चिकनमध्ये काय वेगळी गोष्ट आहे सांग? रोजच्या पेक्षा काय वेगळी गोष्ट आहे सांग? एक सांगू, आज पूर्ण चिकन बोनलेस आहे. आज ह्याच्यात एकही हड्डी तुम्हाला मिळणार नाही. असेल तर चुकून राहिली असली तर, अदरवाईज पण हे सर्व बोनलेस आहे बघा. ह्या बोनलेस चिकन आहे. हा ऑफ सीझन यायचा फायदा. बोनच्या चिकनच्या प्राईजमध्ये बोनलेस चिकन घ्या तुम्हाला. मग आम्ही कसं फ्री आहे द्यायला, म्हणजे माइंड फ्रेश असतो पटापट, म्हणजे घाई गडबड नसते, तर आम्ही तसं देऊ शकतो. बघा इकडे चिकनचे कटलेट्स आम्ही बनवलेले आहे. ते एक पीस आम्ही देणार. 7 झाले ते. आणि इकडे आहे चिकनचा रस्सा बघा मस्त. आणि तिकडे वड्याचं तेल ठेवलेलं. हां, आणि सोलकढी झालेली आहे. ओके, येस. हां, तर त्यांना एका थालीमध्ये भात नको आहे. ओके, तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. तुम्हाला पाहिजे तसं घेऊ शकता, म्हणजे बरोबर आहे ना? आणि हे पण मी सांगतो, तुम्ही जर भात न घेतला तर भाताचे पैसे मी पण घेणार नाही. पण हे अगोदर सांगितलं पाहिजे, म्हणजे तुम्ही ताट आल्यानंतर कमी केला तर नाही होणार. बरोबर आहे ना काजल? कॉन्सेप्ट समजलं? अगोदर सांगितलं पाहिजे की आम्हाला भात नको आहे, मग ह्याचे पैसे लावणार नाही मी. पुढ्यात यायच्या आधी सांगायचं. येस. आता हे दुसऱ्या रेस्टॉरंटद्वारे करत असतील, कोण करत नसतील, पण आपण जेवढं खाणार तेवढेच पैसे लावणार, असं हिशोब आहे. चला, म्हणजे एका थालीमध्ये भात नको आहे, बाकी 3 थालीमध्ये भात हवं आहे. तर बाकी चमचे ठेवूया. वा, येस. आणि इकडे बघा आपलं कॉम्प्लिमेंटरी पान पण आपण इकडे बनवून ठेवलेलं आहे. हे ऑफ सीझनची पण थाली किती आवडीने बनवली जाते बघा इकडे. आता तिकडे वडे झालेत. येस, पूर्ण थालीचे सर्व थालीमध्ये पहिले एक ठेव, मग दुसरा ठेव, म्हणजे सर्वांना गरम गरम जाऊ दे, है ना? एक ठेवला, तू पण एक ठेव सर्वांच्या ह्याच्यात, म्हणजे सर्वांच्या एकातच गरम एकातच थंड नको झालं. दुसरा पण बॅच होता ते पटापट. येस, चला ह्याच्यात ठेव आता एक म्हणजे प्रत्येकी एक ठेव, मग दुसरा ठेव, म्हणजे ते कसं गरम गरम सर्वांना जायला. असे बघा आम्ही ठेवतो, म्हणजे जे गरम सुद्धा आहे ते प्रत्येकी थालीमध्ये गरम गेले पाहिजे. असं नाही की एकाला 4 वाढले मग एकाला पहिलं थंड होणार. तरी पण हे थंड नाही, गरम आहे. आम्ही हात लावू नाही शकत बघा, गरम आहे. हो. आणि हे बघा आम्ही होल्डवर ठेवतो. त्यांना जेवण 9:30ला हवं होतं, 9:25 झालेले आहेत बघा. त्या हिशोबाने ते गरम गरम करतो, कारण वडे हे गरमच खाल्ले पाहिजे. थंड खाल्लेत की ह्याची चव जरा कमी होते. गरम खाल्ल्याची चव एकदम वेगळीच लागते. फ्राय पण गरम आहे, हे पण गरम, सर्वच गरम आहे, सोलकढी सोडून. चला. आणि जेव्हा वरती ताटं जातात तेव्हा मी वरती गेस्ट, म्हणजे तुम्ही जर वरती आलात नसाल किंवा आला असाल, तुम्हाला माहिती आहे, मी म्हणतो की तुम्हाला काय एक्स्ट्रा लागलं की आम्हाला कॉल करा, मग तुम्हाला आम्ही देतो. आणि ते वरती सर काय बोलले की बाहेर जेवायला मजा येत नाही, इकडेच जेवायला मजा येते. मग हे किती मोठी कॉम्प्लिमेंट आहे. म्हणजे जेवायला मजा येते त्यांना, म्हणजे हे म्हणजे जेवण आवडतं. एवढं बाहेर फिरून पण माणसांना नाही आवडलं तरी आपल्याकडे जेवतात माणसं. मग हे आपल्याकडे खास जेवणच आहे. येस. आणि जेवण एवढं आवडीने मी त्यांना सांगितलं की आम्ही 4 जण बाहेर जे रेस्टॉरंटमध्ये जेवण बनतं काकी काजल, ते 100 लोकांसाठी बनतं. इथे आज किती लोकांसाठी जेवण बनलं? 4. म्हणजे फुल अटेन्शन त्या 4 थालीवरती आहे. मग ते त्याला किती ॲक्युरेसी असेल आणि किती क्वालिटी असेल त्याला, बरोबर आहे ना? म्हणजे आम्ही 4 तुमच्यासाठी काम करतो इकडे जेवणाच्या ऑर्डरसाठी, बरोबर आहे ना? हां.
म्हणून त्या जेवणात अजून चव आणि आपलं साफसुथरं सर्व जेवण. हे बघा तेल बघा, तेल कुठे का दिसतंय का सांगा तुम्हाला. मग हेच असतं ना. आणि हे बघा गरम गरमच तुम्हाला देणार सर्व व्यवस्थित. येस, चला आपलं ह्या भागाचं काम सुरू आहे आता. वरती बघा कसं वाटतं. मशीन पण आली, मिक्सर मशीन. काढू काढू बुबू. चला आजचा नाश्ता बघा काय आहे. कॉम्बिनेशन आहे पोहे 5 प्लेट वरती गेले आहे आणि ऑमलेटचं कॉम्बिनेशन आहे. 4 ऑमलेट पोहे वरती गेले आणि 4 प्लेट ऑमलेट हवे. तर तसं अंडा ऑमलेट पण बनवून घेऊ शकतो काहीतरी खायला. सगळेच लावतात. काय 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 करायचे दाखवायचे नाही काय. काले करत लोकांना माहिती आहे काले करायची. पण ते मला पूर्वीपासून म्हणजे पहिली नाही मी एवढी लावायची नाही. पण मी गोदरेज काली मेहंदी आता लावते. तू बसलीस ना की तू वरती बस आणि तिला पण लाव काल. हा काजल तू पण लावून घे. आयब्रो करायला चल. आयब्रो बघ कसे झालेत. आयब्रो दाखव तुझे. बाळू भालू. तुला बाळू आणि भालू बोलला पाहिजे आता. मी कधी गेलेले माहितीये, कधी माहितीये गणपतीला मम्मीकडे गेलेली ना तेव्हा. आता पुढचा गणपती यायला लागला हा. तरी तू म्हणजे एक नाही जानेवारी मध्ये गेलेले मी. मग आता किती जुलै आली. मग किती आता 40 रुपये एका महिन्याचे वाचवले तू. मग किती पैसे वाचवले तू. किती झाले? मग एक केक खा तू आता त्या पैशाचा. तेव्हा गेले त्यानंतर केलंच नाही. ही डिझाईन राहू दे ना अशी व्हाईट वाली. बघा काम नाही तर कामच होतं. हे असं काय शोधत नाही आहे. इथे बघा रात्रीला त्यांना आपले हे कडवे वाल पाहिजे आहे. वालाची भाजी. तर तिकडे वालाच्या भाजीची पण प्रिपरेशन होते बघा. वालाची भाजी आणि मेथी हवी आहे त्यांना. मेथी आहे आपल्याकडे. ही आहे ना. ओके. ते बघा आपले जे गेस्ट आलेत वरती 3 दिवसासाठी गोल्डन सिल्वरमध्ये. त्यांचा नाश्ता आहे घावणे चटणी 3 प्लेट आणि वडे पण बनतात. हा हे घ्या. हे जाऊ द्या वरती. आणि तिकडे वडे पण बनतात हे बघा. असे 4-4 प्लेट असेल तर 2 व्हरायटी आम्ही बनवू शकतो. बरोबर आहे ना. 3-4 प्लेट इकडे आपले. येस चला असे आपले चालले वरती. खाली खाली. त्यांना मला वडे येतात आहेत. घावणे लागले की सांगा. फोन करा. बघा असं आम्ही सांगायला सांगतो. म्हणजे वरतून फोन नंबर तर माझे असतातच किंवा मी पण वरती खाली स्टाफ पण वरती खाली करत असतात. वडे देवे त्यांना. हे जे अगोदर जे 2-2 एक ठेवले हा पहिला बॅच, हा दुसरा बॅच. म्हणजे प्रत्येक प्लेटमध्ये पण गरम गरम आले पाहिजे. असं नाही की थंडवाले एका प्लेटमध्ये वाढले असं नाही करत. याच्यातले 3-3 व्यवस्थित झालेलं आहे सर्व. गरम गरम सर्व गरम गरम जाऊ दे. ह्याच्यात राहिलेलं आहे एक. हां त्यांना मला एक्स्ट्रा लागले तरी आपल्याकडे 1 प्लेट एक्स्ट्रा आहे. आता त्यांची 3 प्लेट घावणे आणि 4 प्लेट वडे असे आपले पार्सल चालले. तर इथे बघा ही स्पेशल आपल्या होमस्टेची मलाई मिल्क चहा. ही एवढी स्पेशल आहे की माणसांना भरपूर आवडते. आपले गेस्ट भरपूर आवडीने पितात ही चहा. कारण ही आवडीने आम्ही बनवतो बघा. हे 2-3 आहेत आपली शुगर टी
आणि हा वेगळा कलर आहे बघा, ग्रीन कलरचा कप आहे. हे आहे नॉन शुगर, शुगर फ्री. ह्याच्यात साखर नाही आहे. साखर नाही. बाकी तिघांमध्ये साखर आहे. ओके, आता तुम्हाला दाखवतो बघा. कधी कधी आपलं जेव्हा प्रकार बनतात ते बघा, हे आम्ही मध्ये स्टॉप केलेलं आहे बघा. घावण्याचं पीठ आहे आणि घावणे टाकायचं स्टॉप केलं, कारण जेवढी ऑर्डर होती तेवढी पहिली दिली. आता सर्व करत बसलं की वेळ लागतो. मध्ये बघा असे घावणे तुटतात. पण हे खाण्यासारखे पण आहे, चांगले, पण आपण हे सर्व करू शकत नाही. हे चहा बरोबर आपण पण खाऊ शकतो, म्हणजे आम्ही तरी खाऊ शकतो. दुसरं दाखवतो, तेल बघा, फ्रेश तेल आपण वापरला जातो. इकडे वेगीच्या विदाऊट शुगरची ज्या वेगी बनते बघा, म्हणजे त्याला एक वेगळं भांडं आणि बनवायला लागतं. आणि माझी स्पेशलच्या बघा अशी वेगळी बनते. ओके, त्यानंतर मग तुम्हाला दाखवतो, इकडे बघा वडे एक्स्ट्रासुद्धा असे असतात. आता हे गेस्ट खातील, नाही खाल्लं तर मग आम्ही खातो बघा, म्हणून 1-2 प्लेट असे एक्स्ट्रा होतात आमच्याकडे. आणि चटणीसुद्धा 2 एक्स्ट्रा गेल्यावर पण एवढी उरलेली आहे एखादी, म्हणजे 4 प्लेटचे 6 चटण्या गेल्या, एक्स्ट्रा चार्ज घेतो. पण एवढं सर्व बघा, एवढं सर्व आपल्याकडे सकाळचं असं असतं. आता हे आटपून परत दुपारचं जेवण आपलं सुरू होणार. चला, नाश्ता प्रकार झाला. जेवण आज दुपारचं जेवण आपल्या गेस्टचं नाही, रात्रीचं जेवण ते आपल्याला आहे सांगतील आहे की नाही. पण बघा, हे आपलं म्हणजे आपलं घर, हे असे रेस्टॉरंटवर ते लोक किती फ्रिक्वेन्सनी करतात, पण आपलं दर हे 1 आठवड्याला आपण असं करतो. म्हणून तुम्ही आमचे टाईल्स बघा, प्रॉपर सर्व पुसलेले, इच अँड एव्हरीथिंग सर्व साफ असतं. इवन हे तर दर रात्री पुसलं जातं, बरोबर. तू बॉटल दाखवते, पण मी क्लिनिंग दाखवते सर्व. म्हणजे अशा गोष्टी सर्व क्लीन पाहिजे. आणि भांडे पण बघा, जेवढे एक्स्ट्रा भांडे आहेत ना, हे पण सर्व काढले जातात आणि व्यवस्थित आतून पण सर्व पुसलं जातं. म्हणजे या कारणाने पण आपल्याकडचं जेवण खुश असतं ना. आणि आमच्या इथे सगळं क्लीन ठेवल्यावरच म्हणजे चांगला जेवण बनवायला इच्छा होते. क्लीन असेल वातावरण तर चांगलं वाटतं. इवन साधी डाळ पण टेस्टी बनते आपल्याकडे. किचन क्लीन मेन जास्त जम्स किचनच्या टाईल्सलाच असतात, कारण की सगळं उडतं ना. आपण जेवण बनवतो, मच्छीचं असो, व्हेज असो, काय पण, मग ते सगळं घासून घेतो आम्ही. आमचा स्लॅब जर तुटला, काजल, मग काय नवीन बसले, बाजूला काम चाललंच आहे. ग्रेनाइट जर तुटला, मग काय करते, मला माझी नाही, त्याच्यापेक्षा आपण नवीन लावून घेऊया. आता काय करणार, साफ करायचं, सडावंच लागेल ना. तो हे पण साफ केलं, एक्झॉस्ट. हो, कशी झोपले तू? काय करते? योगा करते तू? स्ट्रेचिंग कर. बघा, भरपूर दिवसानंतर ऊन पडलेलं आहे. ती बघा खारुताई पळते, दिसली का? भरपूर दिवसांनी ऊन पडलं. चला, आता आपली तुम्हाला हे दाखवतो बघा. मी काल लॉन्ड्रीतून कपडे आणले, शीट, ब्लँकेट सर्व आणले, पण ते गाडीत तसेच राहिले, ते काढायचेच राहिले. टॉवेल पण बघा सर्व. हे बघा, हे सर्व व्हाईट टॉवेल आणि बाकी सर्व गोष्टी आहेत. आणि तिथे बघा ते ब्लँकेट्स, काजलनी तर टॉय पण धुवायला दिलेला, आणि बाकी इतर ब्लँकेट्स बघा. हे सर्व असे आपले कामं असतात होमस्टेचे, जे आपण सतत रोज करावे लागतात आपल्याला. मोठी लाट आहे. कोण आहे आज? काव्या, कुठे आले तू? मांडवी बीच. काय मांडवी बीच. लाटा बघा, किती जबरदस्त लाट आहे. बघा, हे बघा. असं आता मला उडी मारूया. आम्ही बघा कुठे उभे, पूर्ण भरलंय. मस्त. आधी इथे काहीच नसायचं ना, इथे पाणी नसायचं ना आधी. आता सगळं पाणी आहे बघा पावसामुळे. आणि दादा आपला थांबलाय गाडीत. पण समुद्र भरपूर खवळलेला आहे. असा खवळलेला आहे ना, जसा माणूस कसा खवळतो तसा खवळलाय. राग आला त्याला.
कधी मांडवीला एवढं पाणी बघायलाच नाही मिळत. फक्त पावसात एवढं पाणी मिळालं. पावसात असतो एवढा. एवढा असतो, त्याच्यापेक्षा डबल असतो. पाऊस आहे ना, आपण दुपारच्या वेळी आलो म्हणून. संध्याकाळी असतात काय? हो. चला ते फोन आला.